पारनेर तालुक्यातील माळकूप या गावचे सरपंच मनमानी कारभार करत असून ग्रामपंचायतच्या कुठल्याही सदस्याला तसेच ग्रामस्थांना विचारात न घेता सरपंच हुकुमशाही पद्धतीने कारभार करत असल्याचा आरोप माळकूप गावचे उपसरपंच राहुल घंगाळे यांनी केलाय. गावामध्ये असलेल्या जुन्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची भिंत सरपंच यांनी जेसीबीच्या सहाय्याने 7 जून रोजी सायंकाळी पाडली असून आम्ही त्यांना शाळेची भिंत का पाडली असे विचारले असता त्यांनी आम्हाला पावसामुळे पडली आहे असे उत्तर देऊन अरेरावीची भाषा करत आहेत. आता आम्ही न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न आमच्या समोर उपस्थित झाला असल्याचे मत उपसरपंच राहुल घंगाळे यांनी व्यक्त केलंय. यावेळी बोलताना उपसरपंच राहुल घंगाळे यांनी काय प्रतिक्रिया दिल्यात पाहुयात. मी राहुल सुधाकर घंगाळे, माळकूपचं उपसरपंच. 7 तारखेला ही रात्री शाळा पाडलेली सरपंचाने जीसीपी आणून इथं ग्रामस्थ बसलेले होते. पबजी गेम खेळत त्यांनी पाहिलं, त्यांना सरपंचांनी सांगितलं थोडंसं बाजूला शाळा पाडायची. दुसऱ्या दिवशी सरपंचाला विचारलं की बाबा शाळा कशी काय पडली. सरपंच साहेब म्हणले पावसामुळे शाळा पडली. ग्रामस्थांनी सांगितलं पावसामुळे नाही पडली, जीसीपी आणून पाडली. नंतर सरपंच म्हणतो नाही इथं निलाव करायचं आणि मला इथं कॉम्प्लेक्स बांधायचं आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स. हां, इथं गावात लोकांना लाईट नाही आहे नीट, काय इथं नीट ग्रामपंचायत नाही आहे. हां, आणि इथं शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधायचं म्हणतात. ही शाळा एवढी चांगली होती, ही माझ्या पंजोबांनी बांधली होती 80 वर्षापूर्वी. ही शाळा अजून 50 वर्षाला काही झालं नसतं. हां, आणि एवढंच एक जुनं वास्तू होती गावात. आणि सरपंच मग बिंदास सारेविषयी भाषा करा, जावा काय करायचं करा. मग आता आम्ही कोणाकडे न्याय मागायचा पाहिजे तर या लोकांना विचार करा. मस्तांना ही वास्तू आम्हाला टिकवायची, तिचं जतन करायचं आहे आम्हाला. हे सरपंच आता म्हणले मी शाळा पाडण्याची परवानगी वगैरे प्रोसिजर केली, त्याचं लेटर दाखव आम्ही शांत बसणार. तुला पाडायचं लेटर दिलं आहे ना ते दाखव, पाडतो. आम्ही शासनाच्या पुढे नाही आहेत, पण तू मनमत कारभार करत असाल तर आम्ही त्याला विरोध आहे आमचा, एवढंच सांगतो. त्यांनी स्वतःहून पाडलेली आहे. जेसीबीवाल्याचा आपण ड्रायव्हर मालक सगळ्यांना समोर आणू, त्यांना विचारू, ते सगळे आपण पुरावे देऊ शकतो. पाऊसाने पडलेले आहे, आज पाऊस झाला, शेतीमध्ये 2 फूटसुद्धा खोल ओलं झालेलं नाही, आणि एवढ्या पाऊसाने एवढी शाळा पडते, हे किती खोटं बोलायचं प्रमाण या लोकांचं. पाडण्याची तर पाडा तुम्ही, आम्ही शासनाच्या पुढं नाही आहेत, पण खोटं बोलू नका, गावाला फसवू नका, तेवढंच बोलायचं. ही शाळा पाऊसाने पडली असत ते सांगतात, पण मी पाहिलेली त्यांना समक्ष शाळा जेसीबीने पाडलेली आहे त्यांनी. आता ही शाळा आम्हाला पुन्हा बांधून पाहिजे. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, माळकूप.